राज्यातील सरकार हे सर्वसामान्यांचे सरकार आहे, त्यामुळे सर्वांनी शासनाच्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत यांनी आनंदाचा शिधा वाटपावेळी केले. दिवाळीत सामान्य गोरगरीब कुटुंबांना आनंदाचा शिधा पुरविण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतल्याने अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सर्वसामान्य गोरगरीबांचे सण हे आनंदात जावे यासाठी राज्य सरकारने मागील वर्षीपासून आनंदाचा शिधा वाटण्याचा का निर्णय घेतला आहे. उत्सव काळात गोडधोड पदार्थ करण्यासाठी लागणारे जिन्नस अवघ्या 100 रुपयात देण्याची योजना आहे. यामध्ये 1 किलो साखर, 1 लिटर पामतेल तर पोहे, मैदा, रवा आणि चणाडाळ हे जिन्नसाचा समावेश आहे. या आनंदाचा शिधाचे पनवेलमधील संघमित्र महिला बचत गटाच्या रास्त भाव धान्य दुकानात भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत यांच्या उपस्थितीत सोमवारी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमावेळी पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला घरत, भाजप महिला मोर्चाच्या पनवेल शहर अध्यक्ष राजश्री वावेकर, माजी नगरसेविका वृषाली वाघमारे, माजी नगरसेवक अजय बहिरा, शिवसेना तालुका प्रमुख भरत जाधव, अशोक आंबेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने माननीय शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ठरवलं होतं की येणारी दिवाळी ही दिवाळी आनंदाची, आरोग्याची आणि चांगल्या पद्धतीने लोकांना जावी, गोरगरिबांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसावा यासाठी त्यांनी ही योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत गोरगरिबास फायदा घेताना दिसून येत आहे. या आजच्या ह्या शिधा आनंदाचा शिधा वाटप ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे विस्तारक माननीय अमरीश मोकलजी, इथले स्थानिक नगरसेवक आहेत त्या अजय बहिराजी, भरत जाधवजी ज्यांच्याकडं आज हा जे हे दुकान चालवतात त्यांच्याकडे हे रेशनिंगचं आहेत, तेसुद्धा गोरगरिबांना निरोप देऊन त्यांनी बोलावून घेतलं का महाराष्ट्र शासनाची अशी अशी योजना आहे, तुम्ही त्या योजनेचा भाग म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये सामील व्हा. एक आनंदाचा जो शिधा आज देतो आहे त्या लोकांच्या चेहऱ्यावरसुद्धा आनंद दिसला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनीसुद्धा आज निरोप दिले होते. इथं उपस्थितले सर्व नागरिक आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरसुद्धा मी आज बघत असताना दिसतो आहे का महाराष्ट्र शासनाने एक अत्यंत चांगल्या पद्धतीची दिवाळीची गिफ्ट असेल, दिवाळीची भेट असेल ही त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर बघितल्यानंतर दिसते, आनंदाने त्यांचा भरलेला चेहरा दिसतो, अशाच पद्धतीचे निर्णय मला वाटते महाराष्ट्र शासन भविष्यकाळात घेत राहील. खरोखर सगळ्यांना याचं कौतुक आहे. आज आपण पाहत आहोत की गरिबांसाठी कितीतरी योजना आणल्या आहेत, म्हणजे सर्वसामान्य नागरिक असेल, गरीब असेल आणि श्रीमंत असेल, सगळ्यांसाठी, म्हणजे कोणीही कोणत्याही गोष्टीपासून वंचित राहू नये, सगळ्या आपल्या देशाचा चांगला विकास व्हावा त्या दृष्टीनं जसे मोदीजी आपल्याकडे पाहत आहेत, सगळ्यांसाठी प्रयत्न करत आहेत, त्याचप्रमाणे आपले मुख्यमंत्री मग अजितदादा पवार आहेत, आपले उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आहेत, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, हे सगळेसुद्धा आपल्या महाराष्ट्रातील लोक जे आहेत ती कोणत्याही ह्याच्यापासून वंचित राहू नये आणि त्यासाठी हे प्रयत्न करत आहेत. आज आपण बघतो झोपडपट्टी पुनर्व्यसन आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र हा झोपडपट्टी मुक्त झाला पाहिजे या दृष्टीनं आज पनवेल शहरसुद्धा झोपडपट्टी मुक्त झाला पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रयत्न करत आहेत. आज आपले आमदार प्रशांत ठाकूर साहेब हे ह्यासाठी सदैव मंत्रालयात बोलत असतात आणि बोलून त्याचा प्रयत्नसुद्धा करून त्याचा फायदासुद्धा झालेला आहे. आपले पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूरजी असतील, कापूर मॅडम असतील, सर्वच जण ह्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले आणि त्या दृष्टीनं आज आपण पाहतोय की अनेक झोपडपट्ट्यांचं टेंडर निघालेले आहेत. लवकरच ही लोकं चांगल्या बिल्डिंगमध्ये राहायला जाणार आहेत, त्याचा आम्हा सर्वांना आनंद आहे.